हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कारल्याचं भरीत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कारल्याचं भरीत. ही कारली मी स्वतः लावलेल्या त्या वेलीला आलेली आहे. 3च कारली आलेली. कांदा, टोमॅटो, जिरं, लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, खोबरं, तीळ, हे चण्याची डाळ आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची. चला मग आता आपण कृती बघू. प्रथम आपण कारली चिरून घेऊया. यातल्या बिया काढून घ्यायच्या. या पाण्यामध्ये आपण थोडं मीठ घातलं आहे आणि ते आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. परत आधी धुतली होती. चला मग आता आपण कृती बघू. आपण आता कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकूया. कांदा घालूया. त्यात आपण वाटण करून घेतो. त्यामध्ये चण्याची डाळ टाकूया आणि तीळ ते भाजून घ्यायचे. आता व्यवस्थित भाजून घेऊया. हे छान भाजले. आता त्यामध्ये आपण खोबरं घालूया. तेही छान भाजून घेऊ. हे आपलं वाटण झालेलं आहे. त्यात आपण मिक्सरला लावून घेऊया. आपण परत कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. तेल जरा जास्त घालूया. कांदा आणि कढीपत्ता,
थोडं जिरं घालूया. कांदा भाजलाय. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. आता यामध्ये आपण लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरा पावडर आणि धना पावडर आणि हे मीठ घालूया. आणि आता चांगला परतून घेऊया. त्यामध्ये आता हे वाटण घालूया. ते छान परतून घेऊया आपण. त्यामध्ये आता आपण हे कारली घालूया. हे छान परतून घेऊया वाटणामध्ये. त्यामध्ये आपण पाणी घालूया. हे आपलं वाटपाचं पाणी होतं ते आपण घालूया. हे आता चांगलं शिजू द्यायचं. मंद आचेवर 15 मिनिटं. हे बघा मस्त तरी आलेली आहे आणि भाजी पण शिजलेली आहे. त्याला मग आता सर्व करूया आपण. कोथिंबीर घालूया आधी. आपलं कारल्याचं भरीत तयार आहे. त्याची कृती जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग खायला या.